पुरंजी मरे तुझ्याचे मॅप पुण्याला नाही रूम होई अरे यारे रूम म्हणजे लागा असतो रे तो देवेला लागा असतो लो सक्का हुड बसले आणि इसला तो पात मुले तक सा लीट जाता इकरा बी पात आणि काम केले शमता एक लागो तो रूम सोय मुळे असतो रूम रूम दिला होय ओय मुझे अरे मॅप नो काय अरे ते मॅप कुठे असतो ते मॅप ने अरे मॅप नो ते सिरीजे वगैरे मातनो गमणी मोब त्या आणि आता सुन्याल म्हणून बरे सुन्याल म्हणून अरे ते लोकांच्या ते पाठवले लोकांच्या फिनेल हा ते दोमडी कांड म्हटले सुसू केल्या मग मोठा ते आप के हमारा अरे टीचर साहब खाली रे मग मुझे बताओ बरे टीचर रूम ओय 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 तो रूम अरे रूम तो रूम झाडू झाडू अरे रूम मुंडाला अरे किती लेकर दिवे सकाळी असणार लेट करतो त्याला रूम तो मुंडा अरे तो आमच्या प्रॉमिला तो झाडू त्या झाड बारका झाड हारू ओय त्याला ओढी झाड हा ते बेणा मस्कोट यातनो मात माता शिक वाट चालतो वाटे मॅडम तू होयता आवैत रे आमच्या त्या रवींद्र बागामध्ये होय चिल्ड्रन फेस्टिवल फेस्टिवल काय झालं डान्स फेस्टिवल ऐकलोले मागी फूड फेस्टिवल ऐकलोले आमची लोणची फेस्टिवल ऐकलोले आणि ये तुझ्या चिल्ड्रन फेस्टिवल वर्षाईक पडता यानी कसरी वर्षाईक पडते बळे ये मुलं समजा तो पुढच्या दिस म्हणजे चिल्ड्रन डे उडायचं लागल्या अरे स्कूल किती शिकवत आहे मग ते सांगू हे संजय स्कूल हा म्हणतो कोण सांगलो आहे का मामान सांगला माका रोजच्या वाटत तुझी वाट लाय पाहिला सगळ्यांची नाका लोक भटी नाटा येईल का आता कॉम्पिटिशन आणि कॉम्पिटिशन किती प्राइज हा प्राइज मध्ये होय वॉच प्राइज मध्ये 1 करोड 1 करोड आणि मुलाला बोरोड बॅस्ट मध्ये झाल्या तू किती झाड मध्ये काय कोणा रे माके काय शिकव रे शिशी तू हुणे आलो रे शिशी तिथे जनरल किती सांगत आहे तुका मध्ये कॉम्पिटिशन गेले ना होय मराठी इंग्लिश सगळे मिक्स होत आहे मिक्स पाहिजे जास्त झाल्या तुक मरे आहो ये इंग्लिश अभ्यासी आणि थोडी कोकणीची मिक्स कोणी कविता शिकवता आबेसेडे आई कोणगाव कोणगे आणि प्रमिला बाईचा भाऊ अरे बाबा होय उडकास कर अभ्यास म्हणून येतो आई कंगना उपड घे नाव यशवंती ना काही अरे आदेशी मध्ये थोडी नाव आहे आपण ती शॉर्टकट सांगता काय बोल सांगता तू कोणची भाषेत जायची कोकणी भाषेत जाई मराठी भाषेत जाई कोकणी भाषेत झालं म्हणजे तू मराठी भाषा सांगल्या बांधू मामा काय नो मम्मा मिम्मी मुम्मू मेम्मा कक्का किक्की कक्की अरे समागे समागे मरे अरे ले शंशा शुशू शंशा शंशा आता प्राचे कित रे बाबा सुचून घ्या रे ते पुढे होय चल चाल मरे आणि ती टाइम बोल आणि करू चल आवई दादा होईल रे तू म्या पाडबा